नमस्कार मित्रांनो, गावातली शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेळीपालनातला आपला जो मेथी घास हा प्रमुख चारा असतो. तर त्या चाऱ्यामध्ये काही वेळेस आपल्या हलगर्जीपणामुळे किंवा आपण चौकशी न केल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे त्याच्यात आपला जो आमरवेल असतो तो उगवतो. तर मित्रांनो, आमरवेलाची परजीवी असल्यामुळे आमरवेल बऱ्याच प्रकारे आपला नुकसान करतो. त्याच्यावरती आपल्याला घासामध्ये फवारणी घेता येत नाही. तर मित्रांनो, जो आपण मेथी घास असतो तो मेथी घास घेताना काही चौकशी करायची असते की त्याच्यामध्ये आमरवेल आहे का, किंवा बाजारामध्ये असे बरेच बियाणे आहेत की तुम्हाला ते आमरवेल मिक्स असतं त्याच्यामध्ये. तेव्हा चौकशी करून बियाणे घ्यायचं. 100 रुपये जास्त लागले तरी चालेल, पण तुम्ही जर 100 रुपयाकडे बघून आमरवेल मिक्स जर आपला मेथी घास बियाणं घ्याल तर जास्त दिवस काही तो टिकणार नाही आणि परिणामी आपल्याला तो मोडून दुसरा लावण्याची वेळ येऊ शकते. तर मित्रांनो, आपल्या बऱ्याच जणांना माहिती आहे की आमरवेल पण आमरवेलाबद्दल सखोल माहिती किंवा त्याचे फायदे तोटे काय, तो कशा प्रकारे असतो किंवा तो कशा प्रकारे आपल्या शेळीपालनातील जो मेथी घास असतो याचा नुकसान करतो. तर या मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आमरवेल जो असतो तो मित्रांनो तो कसा असतो, तो परजीवी असतोय. परजीवी असल्याने तो काय करतो, तो ज्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत आपल्या किंवा मेथी घास आहे याचा रस शोषून मित्रांनो तो जगतो. तर आमरवेलला दुसरं नाव असं प्लाटाना परजीवी वनस्पती सुद्धा मित्रांनो म्हणतात. तो काय करतो, इतर ती वेल जी आहे ती इतर झाडाचा इतर जे पाले हे असतात मित्रांनो, शेळीपालनातील 5 झाडे असतात त्याचा आधार घेतो किंवा त्याच्या दोरीप्रमाणे पसरतो. आता त्या जी वेल आहे मित्रांनो आमरवेलाची, त्यातून जे बारीक धागे निघणारे जे तंतू असतात ते काय करतात, जे मेथी घासच्या ज्या काड्या असतात तर त्याच्या जे फांद्यातून जो हिरवा रस जाणार असतो तो रस चोखत राहतात सारखा. तर मित्रांनो, काय होतं की आमरवेल जी असते तर तिला दरवर्षी फुले येतात मित्रांनो, म्हणून त्याला आमरबेल वनस्पती म्हणून काही जागा ओळखलं जातं. आता ही जी आमरवेल जी वनस्पती आहे मित्रांनो, ही काय करते, आपल्या जो मेथी घास असतो ते मेथी घासावरती वाढते किंवा त्याच्या ज्या फांद्या असतात मित्रांनो ते जमिनीवरती हे नसतात, जोडलेले नसतात. आमरवेल हा तुम्हाला कुठे पण खाली जमिनीमध्ये दिसणार नाही मित्रांनो, तो वरच्या वरच असा पसरलेला असतोय. तर तो परजीवी असल्याने मित्रांनो, तो स्वतःचं अन्न काय, परजीवी म्हणजे काय की दुसऱ्या अवलंबून असणार. तो काय स्वतःचं अन्न स्वतः वेल काय बनवत नाही. जे आपल्या घासाच्या काड्या असतात किंवा जे शेंडे असतात त्याला त्याच्यामध्येच त्याचा जो रस असतोय तो शोषूनच जगतो. परिणाम मित्रांनो काय होतं, ते येलाची मस्त भरभराट होते, परंतु जे आपल्या घासावरती जो असतोय तर त्या घासावरचा जो रस आहे मित्रांनो तो शोषून घेतो. त्याच्यामुळे काय होतं, आपला जो मेथी घास असतो ते सुकतो किंवा तेच मरतो आणि परिणामी असा होतो की आपल्याला जेवढं काय त्यातून मिळायला पाहिजे घास, तेवढा काय आपल्याला त्या वाफ्यातून काय घास मित्रांनो भेटत नाही. तर मित्रांनो, वेलाचे काही फायदे पण आहेत. पहिला फायदा असा आहे की आमरवेल ही मित्रांनो केस मजबूत करण्यासाठी सुद्धा काही लोक वापरतात. किंवा दुसरा फायदा असा आहे की पोटाच्या आजारासाठी सुद्धा आमरवेलाचा काही जागेवरती मित्रांनो उपयोग केला जातो. आता त्यानंतर आमरवेल जो वाचतोय तो आमरवेल काही दोष सुद्धा मित्रांनो दूर करायस मदत करतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आता सामान्य वापर जो आमरवेलाचा असतो मित्रांनो, शेतकऱ्यामध्ये त्याची काही लोकप्रियता नसतानाही कावीळ किंवा यकृत, पित्ताशयाच्या समस्या असे